नमस्कार। आजकाल सर्व गृहिणींना पडणारा प्रश्न म्हणजे रोज जेवणामध्ये काय बनवायचं। तर आजकाल सर्व गृहिणींना प्रश्न पडतो की दररोज दोन वेळेस जेवणामध्ये कोणत्या भाज्या करायच्या। तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे, तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर सर्व गृहिणींना रोज जेवणामध्ये कोणत्या भाज्या बनवायच्या हे ठरवण्यातच खूप वेळ निघून जातो, लवकर सुचत नाही आणि त्यामध्येच आपला खूप वेळ वाया जातो। त्यामुळे स्वयंपाकाला पण उशीर होतो आणि बाकी सर्व इतर कामांना पण उशीर होतो। या व्हिडिओमध्ये मी एक छान असं टाईम टेबल बनवलेलं आहे, जेणेकरून त्यामध्ये सर्व बाजूंनी विचार करून मी हे टाईम टेबल बनवलेलं आहे। यामध्ये सर्व प्रकारचा आठवड्याचा परिपूर्ण आहार यामध्ये याचा समावेश केलेला आहे, जेणेकरून अगदी नॉनव्हेजपासून ते कडधान्य, पालेभाजी, फळभाज्या सगळ्यांचा समावेश येथे मी केलेला आहे। तर हे टाईमटेबल खूपच उपयोगाचं आहे। तुम्ही पण अशा प्रकारे जर टाईमटेबल तुमच्या किचनमध्ये बनवून लावलं तर तुमचा फार वेळ वाचणार आहे। त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पहा की मी फक्त यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदल करायचे आहेत। इथे मी माझ्या सोयीनुसार आमच्या घरातल्या माणसांच्या आवडीनुसार भाजे म्हणजे कोणत्या भाज्या आवडतात त्यानुसार मी हे टाईमटेबल बनवलेलं आहे। तुम्ही पण याप्रमाणे तुमच्या घरातल्या माणसांच्या आवडीनुसार हे टाईमटेबल बनवू शकता, खूपच त्याचा फायदा होतो सर। तर या टाईमटेबलमध्ये मी काही मोजक्याच भाज्या घेतलेल्या आहेत ज्या आपण रेग्युलर खातो, पण या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणत्या भाज्या खात असाल किंवा अजून तुम्हाला कोणते पदार्थ आवडतात याचा पण तुम्ही यामध्ये समावेश करू शकता, म्हणजे ऐन वेळेस आपली गडबड होणार नाही आणि तुम्हाला पटकन ते बनवता पण येईल। तर या ठिकाणी मी हे अशा प्रकारचं टाईमटेबल बनवलेलं आहे। या ठिकाणी आठवड्याचे वार आहेत 7 आणि हा सकाळचा मेनू आहे पातळ भाज्या आणि सुक्या भाज्या, त्यानंतर हा रात्रीचा मेनू आहे पातळ भाजी आणि सुकी भाजी। तर मी तुम्हाला समजावून सांगते की हे कशा प्रकारचं टाईमटेबल बनवलेलं आहे। मी सगळ्याचा विचार करून एका आठवड्यामध्ये आपण प्रत्येक पदार्थ खाऊ शकतो आणि थोडंसं हेल्दी पण होईल आणि वगैरे सगळ्या प्रकारचा मेनू होईल अशा प्रकारचं सगळ्या बाजूने विचार करून मी हे टाईमटेबल बनवलेलं आहे। या ठिकाणी बघा सोमवारी सकाळचा मेनू, या ठिकाणी मी वांगं, शेवगा, दोडका यापैकी तुम्ही म्हणजे ऑब्लिक दिलेला आहे मी, यापैकी तुमच्या घरामध्ये जे आहे त्यापैकी तुम्ही एकाची पातळ भाजी करू शकता आणि त्यानंतर मेथी, शेपू, राजगिरा, अगदीच पालेभाज्या नसेल आवडत तर पालक, बटाटा असं मिक्स कॉम्बिनेशन करून पण तुम्ही एखादी सुकी भाजी बनवू शकता। आणि एक लक्षात घ्या की मी हे टाईमटेबल कशानुसार बनवलेलं आहे। तर या ठिकाणी आपला आठवड्याचा बाजार कोणत्या वारी असतो, समजा आता माझा आठवड्याचा बाजार रविवार आहे, तर मी रविवारनंतर आपण ज्या ताज्या भाज्या म्हणजे वांगं किंवा पालेभाज्या जे काही असतील तर त्या ताज्याच खायला खूप छान लागतात, त्यामुळे रविवारनंतर मी हा मेनू घेतलेला आहे। समजा तुमचा आठवडी बाजारवार शुक्रवार असेल तर तुम्ही हा जो मेनू आहे तो शनिवारी घेऊ शकता, कारण की ह्या भाज्या जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवून खाण्यापेक्षा अगदी ताज्याच 2-3 दिवसामध्ये संपवलेल्या बरा, त्यानंतर मग तुम्ही कडधान्य, डाळी वगैरे खाऊ शकता। अशा प्रकारे मी हा सकाळचा मेनू बनवलेला आहे। त्यानंतर सोमवारीच रात्रीचा मेनू मटार, बटाटा, फ्लॉवर, रस्सा भाजी, यापैकी तुम्ही तिन्हीचंही मिक्स करून तुम्ही रस्सा भाजी बनवू शकता किंवा मटार, बटाटा। सध्या थंडीचा सीझन चालू आहे त्यामुळे बाजारामध्ये ताजे मटार खूप अवेलेबल आहेत, नसेल तर तुम्ही बटाटा, फ्लॉवर असं मिक्स पण करू शकता। एखादीच भाजी बनवत असाल तर छानच, किंवा मग तुम्हाला ऑप्शन पाहिजेच असेल तर यापैकी मग कोबी, फ्लॉवरची पण सुकी भाजी तुम्ही बनवू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। नंतर मंगळवारचा मेनू सकाळचा, डाळीची आमटी, वरण आणि वड्याची आमटी। तर इथे मी ऑब्लिक दिलेला आहे, तुम्ही डाळीची आमटी किंवा वड्याची आमटी, म्हणजे मी हे माझ्यानुसार बनवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। तर आपण जे वरणासाठी डाळ शिजवतो त्यापैकी थोडं वरण बाजूला काढून डाळीची उरलेल्या डाळीची आमटी करू शकतो, आणि किंवा आपल्याला नसेलच करायचं तर मग आपण वड्याची आमटी म्हणजे जी पाटवडी रस्सा वगैरे असतो, आमच्या इकडे वड्याची आमटी असं म्हटलं जातं, त्यामुळे इथे मी याचा समावेश केलेला आहे। आणि त्यासोबतच कडधान्याची उसळ, यामध्ये तुम्ही मूग, मटकी, हरभरा, चवळी, मसूर अशा प्रकारचे धान्याच्या उसळी बनवू शकता आणि कडधान्य आहे ते शक्यतो सकाळच्या जेवणामध्ये त्याचा समावेश करावा। त्यानंतर मंगळवारी रात्रीच्या जेवणामध्ये मी वरण आणि मसूरची आमटी याचा समावेश केलेला आहे। तर यापैकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि तुम्हाला हेच टाईमटेबल आवडलं असेल तर तुम्ही असंच्या असं लिहून काढून आपल्या किचनमध्ये लावू शकता। त्यानंतर आपण बाजारातून घेवडा किंवा गवारीपैकी एकाच्या तरी शेंगा आणलेल्या असतील तर त्या आपण त्याची सुकी भाजी बनवू शकतो। त्यानंतर बुधवारी सकाळचा मेनू गरगट्टा, आंबट चुका आणि डाळ पालक, ह्या पण पालेभाज्याच आहेत,
या तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही करू शकता, नसेलच तर थोडीशी जास्त डाळ घालून डाळ पालक बनवला जातो, थोडक्यात गरगट्याचाच प्रकार आहे हा, पण खूप छान लागतो। त्यासोबतच उकडलेली बटाट्याची भाजी, कारण की हे दोन्हीही आपण कुकरला लावू शकतो त्यामुळे अगदी झटपट भाज्या तयार होतात। त्यामुळे इथे मी उकडलेल्या बटाट्याची भाजी सजेस्ट केलेली आहे। त्यानंतर बुधवारचाच रात्रीचा मेनू फ्लॉवर मटार आणि शेंगोळ्या। ला फ्लॉवर बटाटा मटार बटाटा असं मिक्स करायचं असेल तर करू शकता, किंवा मग नुसतं फ्लॉवरची पण भाजी तुम्ही करू शकता, किंवा थोडंसं ग्रेव्ही टाईप केलं तरीही चालेल। एकच भाजी बनवत असाल तरी उत्तम, किंवा मग तुम्हाला सोबतच काही हवंच असेल तर मग तुम्ही एखादी कोशिंबीर किंवा सॅलॅड बनवू शकता। त्यानंतर गुरुवारी सकाळचा मेनू मटकीची डाळ आमटी, मिक्स डाळ आमटी ऑब्लिक वरण। तर बऱ्याच वेळेस बाजार आमटी म्हणून अशी मिक्स डाळीची आमटी असते, तर ती मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल। तर अशा प्रकारे मी मिक्स डाळ आमटी म्हणजे बाजार आमटी तुम्हाला काही असं छान चमचमीत झणझणीत खायचं असेल तर त्यांच्यासाठी खूप उत्तम पर्याय आहे, नसेल तर आपण साधी प्लेन आमटी टोमॅटो वगैरे टाकून मटकीची डाळ आमटी बनवू शकतो। त्यासोबतच टोमॅटोची चटणी किंवा कांद्याची चटणी तुम्ही सुकी भाजी बनवू शकता। गुरुवारी रात्री मी भरलं वांगं वरण, सोबतच हवं असेल तर भेंडी आणि डाळ कांदा, हे दोन्ही पर्याय दिलेले आहेत, तुम्ही त्यापैकी एक बनवू शकता। त्यानंतर शुक्रवारी सकाळचा मेनू अख्खा मसूर छोले डाळ फ्राय आणि वरण। तर ह्या मी ग्रेव्हीच्या भाज्या इथे दिलेल्या आहेत, कारण की सारखं पण पातळ भाजी खाऊन कंटा येतो, त्यामुळे थोडंसं चेंज पाहिजे, त्यामुळे मी अशा प्रकारे इथे हा मेनू दिलेला आहे। तो सोबतच तुम्हाला हवं असेल तर सुकं वांगं बटाट्याच्या कचऱ्या असं झटपट होणारी तुम्ही भाजी बनवू शकता, किंवा हा जर मेनू बनवलाच असेल तर फक्त दही जेवणासोबत असलं तरीही चालू शकतं। त्यानंतर शुक्रवारी रात्रीचा मेनू मी घट्ट वरण मिक्स व्हेज किंवा पराठे धपाटे। जर तुम्ही घट्ट वरण बनवलं असेल किंवा सोबतच एखादी चटणी असेल तरी चालू शकतं, किंवा ज्या काही आपल्या उरलेल्या भाज्या असतील तर त्या सगळ्या मिळून तुम्ही एखादी मिक्स व्हेज भाजी बनवू शकता, किंवा नसेलच तर तुम्ही पराठे म्हणजे जेणेकरून त्यामध्ये खूप आहेत आलू पराठा किंवा मटार पण पराठे बनवले जातात, किंवा मेथीचे पराठे, तुम्ही थालीपीठ पण बनवू शकता, मिक्स पिठांचं थालीपीठ तुम्ही धपाटे वगैरे बनवू शकता, त्यासोबत लोणचं आणि दही खाल्लं तरी खूप छान लागतं। त्यानंतर शनिवारी सकाळचा मेनू इथे चकोले आणि मसाले भात, कारण की रविवारी बाजार असतो त्यामुळे जवळजवळ सगळ्या भाज्या संपलेल्या असतात आणि शनिवारी काय नसतं, त्यामुळे चकोले आणि मसाले भात हा खूप उत्तम पर्याय आहे। खूप छान लागतात गरमागरम चकोल्या खायला, ज्याला वरणफळ असं पण म्हटलं जातं आमच्या भागाकडे, चकोल्या म्हणतात आणि मसाले भात, सोबतच पापड असेल तर खूपच उत्तम। हा तिन्ही जर मेनू असेल तर खायला खूप छान लागतं थंडीच्या दिवसामध्ये तरी स्पेशल। असेल तुम्हाला हा आवडत तर तुम्ही साधी प्लेन शेंगदाणा आमटी केली तरीही चालेल दाण्याचा कूट घालून। शनिवारी संध्याकाळचा मेनू मी वांगं बटाटा रस्सा भाजी। आपल्याकडे भाज्या उरलेल्या असतील, वांगं उरलं असेल किंवा बटाटा तर असतो, तर त्याची तुम्ही रस्सा भाजी उकडायची, तुम्ही रस्सा भाजी बनवू शकता बटाटे उकडून घेऊन, किंवा नसेल तर तुम्ही डाळीची आमटी, किंवा नसेल तर मी पाटवडी रस्सा वगैरे सांगितलेलं, किंवा अगदीच यापैकी काही नसेल तर तुम्ही आपली साधी प्लेन छान अशी झणझणीत भाजी बनवून, आपल्याकडे शेव किंवा फरसाण असतो तर त्यामध्ये शेव टाकून पण तुम्ही शेव भाजी बनवू शकता। सोबतच लसूण खोबरे शेंगदाणा यापैकी कोणतीही चटणी तुम्ही तोंड लावूनच घेऊ शकता। त्यानंतर रविवारचा सकाळचा मेनू इथे मी जवळजवळ आपल्या सगळ्या भाज्या संपलेल्या असतात आणि बाजार असतो, त्यामुळे सकाळचा मेनू इथे मी अगदी महाराष्ट्रीयन दिलेला आहे। पिठलं खरडा वांग्याचं भरीत जर हा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही एखादं आपल्याकडे मटकी वगैरे असेल तर तुम्ही आदल्या दिवशी भिजू घालून तुम्ही त्याच्या उसळी पण बनवू शकता। यासोबत भाकरीचं कॉम्बिनेशन खूप छान आहे, त्यामुळे इथे मी सुकी भाजी सजेस्ट केली नाही आहे, कारण की या जवळजवळ सगळ्या सुक्याच भाज्या आहेत। तुम्हाला जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही हा मेनू करू शकता, किंवा जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंडी किंवा व्हेजमध्ये तुम्ही कोणताही प्रकार बनवू शकता, बिर्याणी चिकन मटन असे वेगवेगळे व्हेरिएशन्स तुम्ही करू शकता। त्याच रविवारी मी संध्याकाळी व्हेजिटेरियनसाठी तुम्ही खात नसाल तर तुम्हाला एखादी रेस्टॉरंट स्टाईल भाजी पण बनवता येत असेल आणि खाऊ वाटत असेल तर तुम्ही जसं की काजू मसाला पनीर मसाला अशा पण भाज्या असतात तर ते तुम्ही बनवू शकता। सुट्टीचा दिवस असतो त्यामुळे सगळ्यांना छान अशी गरमागरम भाजी खायला मिळते, आणि तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही सकाळीच बनवलेला मेनू, तुम्ही बरेच जण असं करतात की नॉनव्हेज एकदाच बनवतात आणि सकाळ संध्याकाळ खाल्लं जातं, त्यामुळे ते इथे मी सजेस्ट केलेलं नाही आहे। पण अशा प्रकारे
असं टाइम टेबल बनवलेलं आहे की जे आपल्या बाजारानुसार पण योग्य राहील. यामध्ये अगदी कडधान्यांचा पण समावेश आहे, नॉनव्हेजचा पण समावेश आहे, भाज्या पण ॲड केलेल्या आहेत, सोबत डाळी पण आहेत. सगळ्याचा विचार करून मी अशा प्रकारे हे टाइम टेबल बनवलेलं आहे. तुम्ही पण बनवू शकता अशाच प्रकारे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये बदल करू शकता. नसेल तुम्हाला माझंच आवडलं असेल आणि ह्या पण भाज्या तुमच्या घरामध्ये खाल्ल्या जात असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे टाइम टेबल बनवून तुम्ही आपल्या किचनमध्ये लावलं तर तुमचा खूप वेळ वाचणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.